तबल्याच्या प्रेमाने आणि तसेच इतरही विद्यार्थ्यांना मिळतील तर तुम्ही अभ्यास कराच, पण बरोबर दररोज रियाज पण करा आणि दररोज थोडंसं खेळासुद्धा, करेक्ट? या तीन गोष्टी दररोज करायच्या. काय काय? करेक्ट. अभ्यासही करायचा, रियाजही करायचा आणि खेळायचा सुद्धा. खूप खेळायचा, खूप रियाज करायचा. अभ्यास शिक्षक सांगतील तेवढा करायचा. तर या तीन गोष्टी तुम्ही दररोज केल्यात सातत्याने तर तुमचं खूप आयुष्यात कल्याण मिळेल, त्याची नक्की खात्री मी देऊ शकतो. तर एनिवे, माझा ज्या मुलांचं ऐकलं त्या सगळ्यांचं खूप चांगलं वादन झालं, सगळ्यांचं खूप कौतुक. विशेषतः जी काही सिनियर मंडळी होती, तिथे वैशाली आणि इतरही सगळे सगळ्याजणांचं खूप मला कौतुक आहे. आता शेवटचा जो ग्रुप होता ज्यांनी रोपक वाजवला, त्यांनी पण खूप चांगला वाजवला रोपक. सौरभ, तू बोलतोस ना? सगळ्यांना खूप आशीर्वाद. असंच दररोज रियाज करा आणि भरपूर तुमच्या क्षेत्रात प्रगती करा, अशा माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. गुरुजींनंतर एकच वाक्य सांगतो, कारण ते सगळ्यांना तो आता भाग खूप जुना असल्यामुळे माहीत नाही, पण राजू दादा हे COEP चे इंजिनियर आहेत, मेकॅनिकल. म्हणजे त्यांनी जे सांगितलं की आणि ज्ञान प्रबोधनचे पण ते विद्यार्थी आणि इथे डॉक्टर बागवडे पण आहे, म्हणजे डॉक्टर आणि इंजिनियर्स हे म्युझिकची काही त्यांनी हे मला वाटतं त्यातनं सिद्धच केलेलं या लोकांनी.